या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आंदोलनावरती कोकण रेल्वे प्रवासी संघटना ठाम। एसटीच्या अनेक फेऱ्या रद्द, प्रवाशांचे हाल। आणि वैभववाडीत उडणार बैलगाडा शर्यतीचा धुरळा। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार। डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। कणकवली बस स्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळते। सिंधुदुर्गात एसटीच्या 300 पेक्षा जास्त फेऱ्या रद्द केल्यानं प्रवाशांचे हाल होत आहेत। पाहूयात। अजून गाडी नाही, गाडीचं कारण पण सांगितलं नाही। एकदा सांगितलं 11:30ला येईल, आता सांगितलं 2:30ला येईल, अजून आली नाही। तुम्ही इथेच बसून आले? हो, कुठून आलात आणि कुठे जातात? आम्ही कणकवलीहूनच आलो, आम्ही रत्नागिरीला जाणार। मग अजून एकदा विचारलं की 11:30ला येईल, आता विचारले तर 2:30ला येईल बोलले, अजून नाही गाडी। 9 वाजता 9 वाजता। कुठल्या गाडीत जातात? 12:30ला आलो आम्ही, देवगडला जाणार आहोत। काय झालं, गाडी आली नाही आली अजून? काय सांगते ते म्हणले 2 वाजता गाडी आहे। सांगताय लेटचं कारण काय सांगताय? काय सांगितलं नाही। काय सांगितलं? बरीच गर्दी झाली आहे इथे गाड्यांची। हो, देवगडसाठी भरपूर गर्दी आहे। गाड्या ठाण्याला येत आहेत, गाड्या नाही। हां, असं ते सांगताय। असं ते सांगतात। तुम्ही कुठे जाताय आणि किती वेळ झाला इथे थांबलाय? मी लातूर गाडी कॅन्सल केली, लातूरला जाणार होतो। हां, म्हणजे आता सांगतात गाड्या नाही, तुम्हाला हवं तर कोल्हापूरला जातात। हां, आणि आता 1 तास झाला। गाड्या कॅन्सल अचानक काय केलं? तुम्ही कुठे जाणार आहात काय सांगता? मी रत्नागिरीला जाणार। गाडी आली? मी 11:30 वाजल्यापासून मी बसून, किती वेळ झाला इथे बसून? 11:30 वाजल्यापासून बसून। हो, कुठून आला तुम्ही? आली मी सावंतवाडीवर। गाडीच नाही? गाडीच नाही। कोणत्या गाडीची वाट बघताय? किती वेळ झालाय? मी कणकवली देवगड ही गाडी जाणार आहे। मी आता कमसे कम पाऊण तास मला इथे झालेला आहे, परंतु गाडी कुठली तिकडे जाणारी नाही। मला नांदगावपर्यंत सुद्धा गाडी जाणारी नाही, म्हणजे रत्नागिरी असेल ती पण नाही। इथे चौकशी केली असता काय सांगितलं त्यांनी? चौकशी केल्यानंतर ते काय सांगतात, गाडी अमुक टायमिंगला आहे, अमुक टायमिंगला आहे। अचानक गाड्या रद्द करण्यात आलेल्या त्याबद्दल काय सांगा? ते मला काय सांगता येणार नाही, कारण मी त्याची काय चौकशी केलेली नाही। पण गाडी नाही आहे? गाडी नाही, ही वस्तुस्थिती आहे। आणि लोक इथे खोळंबलेली आहेत, भरपूर लोक इथे खोळंबलेली आहेत, तात्काळ बसलेली आहेत। आणि लोकांना बसण्याला सुद्धा इथे हे नाही आहे, एवढी गर्दी आहे आणि एवढी गाड्याची फूट आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात 300 पेक्षा जास्त ह्या एसटी फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे एसटी प्रवाशांचे हाल झालेले आहेत। आपण आता कणकवलीमध्ये आहोत। कणकवलीत परवाची दिवशीपासून म्हणजेच आपण पाहिलं की आज शनिवार आहे, गुरुवारपासून सायंकाळपासून काही ज्या 100 एसटी आहेत त्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यानिमित्त मुंबईला गेल्या होत्या आणि त्या निमित्ताने ह्या फेऱ्या इथे म्हणजे 300 पेक्षा जास्त फेऱ्या सिंधुदुर्गातल्या रद्द झाल्या आहेत। काल आपण बघितलं की बहुतेक प्रवाशांचे हाल झाले। आज आपण बघतो की कणकवलीत शनिवारी दुपार क्षेत्रामध्ये बऱ्याच प्रवाशांनी येईल ती गाडी पकडायचा प्रयत्न केला आणि कशा पद्धतीने खचाखच ही गाडी भरून जाते। आपण काही दृश्य आहेत ती आपण पाहतो आहोत की कशा पद्धतीने ही गाडी भरलेली आहे आणि अजूनही काही जे प्रवासी आहेत ते येथे जात आहेत आणि कुठे ना कुठेतरी आपल्याला सीट मिळावी, आपण या गाडीतून बसून पुढे प्रवास करावा अशी इच्छा व्यक्त करतात। आणि या बस स्थानकात देखील असेच पद्धतीने मोठी गर्दी झालेली आहे। आपण ही जी पाहिली
कशा पद्धतीने ही गर्दी झालेली आहे, त्यामुळे कुठे ना कुठेतरी ह्या प्रवाशांना याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे। एकंदरीत आपण काल प्रशासकीय यंत्रणेकडून म्हणजे एस टी प्रशासकीय यंत्रणेकडून सांगण्यात आले की 300पेक्षा जास्त फेऱ्या या सिंधुदुर्गात रद्द झालेल्या, त्यामध्ये कणकवली आहे, कुडाळ आहे, सावंतवाडा आहे, दोडामार्ग आहे, अन्यही तालुके आहेत, वेंगुर्ला आहे, या तालुक्यात रद्द करण्यात आले। त्यामुळे कुठे ना कुठेतरी या प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करायला लागत अशी एक परिस्थिती दिसत आहे। आणि आज आणि उद्या ह्या सुट्ट्या आहेत आणि त्यामुळे जर फेऱ्या रद्द झाल्या तर त्यांना आपल्या घरी पोहोचता येत नाही, कुठे बाहेर पडलेले पर्यटक असतील त्यांना देखील जाता येत नाही, काही परत राज्यातले देखील पर्यटक इथे होते उपस्थित त्यांना देखील जाता येत नाही। प्रवाशांची प्रतिक्रिया घेतली, प्रवाशांची हाल कशा पद्धतीने, एक दीड 2 तास गाडी येत नाही आहे, अचानक गाडी येत नसल्यामुळे त्यांनाही काही समजत नाही नेमका काय प्रकार आहे। त्यामुळे कुठे ना कुठे हे प्रवासी आता तीव्र नाराजी येथे व्यक्त करतायत। उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं मंजूर झालेलं काम जलद गतीने पूर्ण व्हावं, टर्मिनसला प्राध्यापक मधु दंडवते यांचं नाव द्यावं व काढून घेतलेले रेल्वे गाड्यांचे थांबे पुन्हा मिळावे यासाठी आंदोलनात्मक पाऊल आम्ही उचललं आहे। 26 जानेवारीच्या आंदोलनावरती आम्ही ठाम आहोत अशी माहिती कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी दिली आहे। 26 जानेवारीचं आंदोलन आमच्या 3 प्रमुख मागण्यांसाठी आहे। सावंतवाडी रेल्वे टर्मिनल्सची जी भूमिपूजन झालं, त्याला निधी आला आणि त्याचं काम सुरू झालं, परंतु काही कारणांमुळे तो निधी परत गेला आणि ते काम बंद झालेलं आहे। तर त्या रेल्वे टर्मिनल्सला जो आता निधी अभावी काम बंद आहे, ते निधी त्याला मंजूर व्हावा आणि काम परत सुरू व्हावं। दुसरी मागणी आहे की प्राध्यापक मधु दंडवतेंचं नाव सावंतवाडी रेल्वे टर्मिनसला द्यावं। आणि तिसरी मागणी, जी सावंतवाडी स्टेशनला ज्या पूर्वी गाड्या थांबत होत्या त्या बंद झाल्या, त्या गाड्या पूर्ववत चालू व्हाव्यात, त्याचे थांबे पूर्ववत मिळावेत। आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात अशा एक 15 गाड्या आहेत की ज्या कुठेही थांबत नाहीत, त्या 15 गाड्यांचे थांबे हे सिंधुदुर्गातल्या महत्त्वाच्या स्टेशन्सना मिळावेत। ह्या 3 मागण्या आहेत। मंत्री महोदयांनी आमच्या या मागणीच्या संदर्भात एक मध्यंतरी आम्हाला फोनद्वारे संपर्क केला होता आणि वृत्तपत्रातसुद्धा त्याच्या बातम्या आलेल्या आहेत। त्यांचं म्हणणं असं आहे की टर्मिनलची मागणी ही तत्वतः आम्ही मान्य करतो आहोत। आता मागणी तत्वतः मान्य करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण टर्मिनल हे त्याचं भूमिपूजन झालं आहे, त्याच्या कामाला सुरुवात झाली होती। आता फक्त निधी अभावी ते काम थांबलेलं आहे। आता आम्हाला तत्वतः तोंडी आश्वासनांची आम्हाला आवश्यकता वाटत नाही आणि त्याच्या आधारे आम्ही आंदोलन थांबवणार नाही, कारण निधी तुम्ही न दिल्यामुळे हे टर्मिनल होत नाही आहे। त्याच्यामुळे निधी द्यावा, निधी दिला तरच आम्ही आमचं आंदोलन मागे घेऊ आणि तोंडी नुसत्या आश्वासनावरती आम्ही आंदोलन थांबवणार नाही। आम्हाला लेखी स्वरूपात आम्हाला उत्तर पाहिजे की टर्मिनलला निधी कधी उपलब्ध करून देणार आहात, हा निधी कुठल्या कॅटेगरीमधनं उपलब्ध होणार आहे आणि काम कधी सुरू होणार आहे, या संदर्भातलं लेखी उत्तर आम्हाला जर मिळालं संबंधित अधिकाऱ्यांच्याकडनं तरच आम्ही आमचं आंदोलन मागे घेऊ, अन्यथा आमचं आंदोलन आम्ही टप्प्याटप्प्याने तीव्र करत जाऊ। नाही, 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आहे, त्या दिवशी देशभर सगळीकडे कार्यक्रम होत असतात, त्याच्यामुळे त्या दिवशी जमावबंदी वगैरे लावूच शकत नाही, कारण जमाव आपलं देशावरचं प्रेम निष्ठा व्यक्त करण्यासाठी जमत असतो, वेगवेगळे शासकीय कार्यक्रम होत असतात आणि त्याच्यामुळे जमाबंदी तर काय अशी असली तरी आणि नसली तरी आम्ही आंदोलन करणार। आम्ही आंदोलनाच्या मुद्द्यावरती आम्ही ठाम आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप, प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग
आज एक अत्यंत चांगला असा उपक्रम विशाल परब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी होतो आहे. रोजगाराच्या दृष्टीने अनेक समस्या आपल्या जिल्ह्यात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत आणि या सगळ्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणं, त्यांच्या हाताला काम देणं ही काळाची गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातनं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी विशाल परब आणि त्यांचे सगळे सहकारी ज्या पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन करून हे सगळे प्रयत्न करतायत, खरंच त्यांना धन्यवाद द्यावा लागेल. कारण युवकाच्या हाताला काम दिल्याशिवाय आपल्या पुढच्या पिढीचा विकास होणार नाही आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांच्या चाललेल्या या सगळ्या प्रयत्नांना मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. त्या ठिकाणी ज्या ज्या कंपन्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या सगळ्या युवकांना हे रोजगार उपलब्ध करून दिला जाईल, त्या सगळ्या युवकांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कवितेचं नाव असा गोडो राक्षस. ह्यो दशावतारातलो गोडो राक्षस असा. ह्यो गोडो असा कारण खरे राक्षस वेगळेच असत. कवितेचं नाव असा गोडो राक्षस. मी आपलो साधो गोडो राक्षस असय. मी आपलो साधो गोडो राक्षस असय. माझा या खडबडीत रूप घेऊन मी आपलो देवाधिकांबरोबर राजा महाराजांबरोबर लढतय. माझा हसा करून घेतय सरळ साधी लढाई करून. माझा हसा करून घेतय सरळ साधी लढाई करून. मार खातय सपाटून बऱ्याच टायमाक. निम्म्या टायमाक तरी मरतय गंजकी तलवार हातीत घेऊन. निम्म्या टायमाक तरी मरतय गंजकी तलवार हातीत घेऊन. भायलो जातय त्यांच्या जगात सून. भायलो जातय त्यांच्या जगात सून. मी आपलो साधो गोडो राक्षस असय. बिना कपटाची लढाई करणारो. मी या चपातीक लावून कधी भूखंड नाय खाऊक. मी या चपातीक लावून कधी भूखंड खाऊक नाय. मी पैसे खाणय नाय, अन्नच खातय. मी नाय कोणाक गंडवूक. मी नाय कोणाक लुबाडूक आयुष्यातून उठवूक. मी नाय कोणाक गंडवूक. मी नाय कोणाक लुबाडूक आयुष्यातून उठवूक. काळो पैसो काळो काय गोरो असता तो मी कधी बघूक नाय. काळो पैसो काळो काय गोरो असता तो मी कधी बघूक नाय. टाळूवरचा लोणी मी कधी खाऊक नाय. हाव नसलेलो खाव खाव नसलेलो. अरे झाडाचा ओगीचंच एक पान सुद्धा न ओरबडणारो. अरे झाडाचा साधा एक पान सुद्धा न ओरबडणारो मी एक गोडो राक्षस असय. मी असुर असलय तरी अजून भेसूर नाही जाव गावकऱ्यानू. मी असुर असलय तरी अजून भेसूर नाही जाव गावकऱ्यानू. अरे पानाक साधो चुनो सुद्धा घाबरत घाबरत लावणारो मी एक गोडो राक्षस असय. मी असय एक गोडो राक्षस. ही हा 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 हा. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. पहिली शॉर्ट फिल्म ज्यावेळेला केली त्यावेळेला 16 वर्ष तुमच्यासारख्याच विचार करणारी, तुमच्यासारख्याच अडचणींमधून जाणारी अनेक माणसं, अनेक नवे फिल्म मेकर्स या लॅबच्या निमित्तानं तुम्हाला मिळतील. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी. सागर एंटरटेनमेंट, सिंधू संकल्प अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने अयोध्येवरती प्रकाश टाकणारं महानाट्य रंगभूमीवरती येत आहे. याचा शुभारंभ सोमवार 15 जानेवारीला वेंगुर्ल्याच्या मधुसूदन कालेलकर नाट्यगृहात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे. नमस्कार.
सागर एंटरटेनमेंट ही आमची कंपनी आहे. गेले काही वर्ष आम्ही या कंपनीच्या माध्यमातून काही कलाकृती प्रोफेशनली करत असतो. इलेक्शनच्या वेळी आम्ही काही व्हिडिओज केले होते अवेअरनेससाठी. तो काहीतरी नवीन कलाकृती करावी असं आमचं बरेच दिवस मनात चालू होतं आणि सोशल प्लॅटफॉर्मला सिंधू संकल्प अकादमी ही आमची संस्था आहे. या बॅनरच्या अंडर आपण काहीतरी आपल्या शहरामध्ये बरेच कलाकार आहेत, त्यांना एकत्र करून काहीतरी एक नवीन कलाकृती करावी असे बरंच 1-2 वर्ष आम्ही विचार करतो आहे. अखेर अनायसे आता राम मंदिर होतं आहे. राम मंदिरच्या निमित्ताने अयोध्या म्हणजे रामाबद्दल काहीतरी करावं असं, अयोध्येबद्दल काहीतरी करावं असं आमचं दोघांचं मत झालं आणि मग आमची जी संकल्प जो आम्ही सोडला होता तो संकल्प मूर्त स्वरूपास आलेला आहे. आपण रामावर काहीतरी करूया आणि आता प्रणय म्हणाले तसं आता राम मंदिर उभं राहतं आहे, तर मग प्रॉमिनंटली अयोध्येवर काहीतरी करूया. मग हा विचार आल्यानंतर त्याचा फॉर्म कुठला ठेवायचा, तर म्हटलं जसं जाणता राजा होतं तसं आपण महानाट्याचा एक संगीत, नृत्य, नाट्य असा संपूर्ण त्यामध्ये प्रवास असेल असं एक नाट्य करावं असा विचार आला. जे ऑनस्टेज बॅकस्टेज कलाकार आहेत ती सगळी टीम आपली सिंधुदुर्गातील आणि प्रामुख्याने कुडाळातीलच आहेत, कारण कुडाळात आपल्याकडे नाट्य आणि नृत्य ह्या दोन्हीसाठीचे फार छान कार्यरत असलेले ग्रुप्स आहेत. मग त्यांचा एकत्रित ताळमेळ करून आपण हा एक कार्यक्रम आता परवा 15 तारीखला त्याचा शुभारंभाचा प्रयोग करतो आहे. केदारने फार मेहनत करून हा पूर्ण अभ्यास केला आहे आणि संपूर्ण लेखन हे या महानाट्याचं केदारने केलेलं आहे. त्यातली जी गाणी आहेत जी केदारने लिहिली आहेत ती ऐकली की अंगावर रोमांच येतो, एवढं त्यामध्ये इनिशिएटिव्ह होते. सो ते पण मला एक अभिमानाने सांगावं वाटतं की केदार आता बोलला तसं की सिंधुदुर्गातली लोक प्रॉपर इथे राहून काय करू शकतात हे दाखवण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. मला वाटतं की लोक याला चांगला प्रतिसाद देतील. इथलेच म्हणजे कुठल्याही एका ग्रुपचं असं नाही आहे. म्हणजे आता साई कला मंच आहे, नंतर संकल्प क्रिएशन आहे, नंतर आणि बाबा वर्दम थिएटर्स असेल, की हे सगळे जे काही इथले ग्रुप आहेत त्या सगळ्या ग्रुपमधली सगळी माणसं याच्यासोबत आहेत. म्हणजे असं हा कुठल्याही एका ग्रुपचा कार्यक्रम नाही आहे. सिंधू संकल्प ह्या बॅनरखाली आपण हे सगळे जे त्या आपल्या नृत्य, नाट्य, संगीत याच्यामधले जे काही हिरे आहेत ते सगळे एकत्र गोळा करायचा प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या मते आपण तो फार छान पद्धतीने लोकांसमोर नेऊ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टीदे रिफ्रेश हमी. नादवडे येथील बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. येथील महादेव मंदिर समोरील मैदानावरती रविवारी 14 जानेवारीला सकाळी 10 वाजता ही स्पर्धा सुरू होणार आहे. नादवडे येथे यावर्षी भव्यदिव्य अशी राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातील नामांकित बैलगाड्या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. त्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. सर्व नियम पाळून ही स्पर्धा होणार असून जिल्हावासियांनी या स्पर्धेला उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. सर्व शेतकऱ्यांचा आग्रह खास तर ही 14 तारीख बैलगाडी आम्ही निवडली आहे. बंड्या मांजरेकर मित्रमंडळ हे 3रं वर्ष आहे आणि लोकांच्या आग्रह खास तर ही आम्ही 14 तारीख निवडून
आता तुम्ही बघताय पाठी सगळं मैदान पूर्ण झालं आहे, स्टेजची आता व्यवस्था करताना सर्व मंडळ उत्स्फूर्त मंडळ म्हणा किंवा सगळे शेतकरी स्वतःच्या उत्स्फूर्तीने यामध्ये हरलेने भाग घेत आहेत। ह्या स्पर्धेसाठी सन्माननीय आमचे लाडके आमदार नितेशजी राणे उपस्थित राहणार आहेत, आमचे नेते प्रमोदजी जाटार आहेत, शेतकऱ्यांचा विषय असल्यामुळे जिल्हा बँक याच्यामध्ये आहे, सन्माननीय मनीषजी दळवी असतील, आमचे जिल्हा बँक संचालक आमचे दिलीपराव राणे असतील, ठाण्याचे आमदार रवींद्र फाटक आहेत आणि हॉटेल सातबाराचे मालक कोल्हापूरचे हे स्वतः सुरेश सावंत इथे असणार आहेत। तसेच ह्या आमच्या मंडळामध्ये आत्तापर्यंत 80 बैलगाड्या या नोंद झाल्या आहेत, त्यासुद्धा कोकण पट्ट्यातल्या आहेत, म्हणजे लांजा असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्गातल्या आहेत, त्याचप्रमाणे कोल्हापूरमधून काही बैलगाड्या नोंद झालेल्या आहेत। या मंडळाच्या वतीने लोकांनी उत्स्फूर्त बक्षीस स्वतःहून दिली आहेत। त्या मंडळाला ह्या मंडळाला एकूण 8 बक्षीस आहेत। 8मध्ये उत्कृष्ट जॉकी आणि उत्कृष्ट बैलगाडी याची आम्ही बक्षीस खास करून ठेवले आहेत। तसेच 35,000चं पहिलं बक्षीस आहे, 25,000चं पहिलं बक्षीस, असे अनुक्रमे 8 बक्षीस आम्ही ह्या ठेवले आहेत या मंडळाने। साधारण आमच्या मंडळाच्या वतीने ही स्पर्धा 9:30 ते 10 दरम्यान चालू होणार। मान्यवर 9:30 ते 10च्या दरम्यान इथे येऊन ही स्पर्धा चालू होईल आणि संध्याकाळी 5च्या दरम्यान ही स्पर्धा संपेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। रोटरी क्लब वैभववाडी आणि वाघे वैभववाडी नगरपंचायतीच्या वतीने शहरात होत असलेल्या 3 दिवसीय वैभववाडी महोत्सवाचं शुक्रवारी सायंकाळी मोठ्या दिमाखात उद्घाटन झालं। नगराध्यक्ष न्या माइंडकर व रोटरी क्लबचे वैभववाडी अध्यक्ष संजय राव राणे यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं। वैभववाडी शहरात 3 दिवसीय महोत्सव येथील इमानदार प्लाझा इमारतीसमोरील पटांगणावरती होत आहे। याचं उद्घाटन शुक्रवारी सायंकाळी झालं। तत्पूर्वी शहरातील संभाजी चौक ते महोत्सव ठिकाणापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली। यानंतर नगराध्यक्ष न्या माइंडकर, रोटरीचे संजय राव राणे यांच्या हस्ते मुख्य प्रवेशद्वारावरती फीत कापून उद्घाटन करण्यात आलं। त्यानिमित्तानं आयोजित केलेल्या रस्सीखेच स्पर्धा, विविध स्टॉलचं उद्घाटन शिवसेना नेते अतुल राव राणे, ज्येष्ठ नागरिक संघाचे तालुकाध्यक्ष शांताराम राव राणे यांच्या हस्ते झालं। पहिल्या दिवशी रस्सीखेच स्पर्धा, फुगडी स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले। तसंच नगरपंचायतीच्या वतीने जाहीर करण्यात आलेले 9 पुरस्कारांचा वितरण समारंभ पार पडला। या कार्यक्रमाला उपनगराध्यक्ष संजय सावंत, मुख्याधिकारी सुरेश कांबळे, माजी बांधकाम सभापती जयेंद्र राव राणे, उद्योजक गंगाधर केळकर, उद्योजक विजय तावडे, रोटरीचे सचिव प्रशांत गोळेकर, माजी अध्यक्ष संतोष टक्के यांसह विषय समित्यांचे सभापती, नगरसेवक व सर्व रोटरीयन उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। तुमच्यासारख्याच विचार करणारी, तुमच्यासारख्याच अडचणींमधून जाणारी अनेक माणसं, अनेक नवे फिल्म मेकर्स या लॅबच्या निमित्तानं तुम्हाला मिळतील। जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी। नमस्कार, मी ॲडव्होकेट अभिजित सावंत, कणकवली, सिंधुदुर्ग। मराठा आरक्षण या संदर्भामध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणात प्रश्न अत्यंत जोरजोरात चिघळताना दिसत आहे। प्रत्येक समाज, प्रत्येक व्यक्तीची आणि त्या प्रत्येक व्यक्तीच्या संघटनांची वेगवेगळी मतं आहेत। मराठा या आरक्षणासाठी सध्या जरांगे पाटील यांनी कुणबी सरसकट आरक्षण देण्यात यावे अशी जी मागणी केलेली आहे, त्या मागणीवर आम्ही आज 7 जानेवारी 2024 रोजी कणकवलीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोकण विभागाची क्षत्रिय मराठा समाजाची बैठक आयोजित केलेली आहे। जरांगे पाटील यांनी जी भूमिका मराठा समाजासाठी सुरुवातीला घेतली होती त्या भूमिकेशी आम्ही सहमत होतो,
पण अचानक त्यांनी तीन नोव्हेंबरच्या दरम्याने सरकारला असं निवेदनं दिली की आम्हाला सरसकट मराठ्यांना कुणबी आरक्षण देण्यात यावे. ह्या विषयावर जेव्हा आमची चर्चा झाली आमच्या कोकण विभागाच्या मंडळाची, तेव्हा आमच्या लक्षात आलं की आम्हाला सरसकट कुणबीच्या नोंदी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाही, संपूर्ण महाराष्ट्रात सापडणार नाहीत. मग उर्वरित मराठा समाजाने काय करायचं? जर कुणबीत जर नोंदी सापडत नसतील, आमच्या वडिलोपार्जित ह्या कुणबींच्या नोंदी नसतील, आमचे वडिलोपार्जित जर नोंदी या हिंदू मराठा या जातीच्याच असतील, तर उर्वरित समाजापुढे असा प्रश्न आहे की आपण आरक्षणापासून वंचित राहू का? हा जो मोठा प्रश्न निर्माण झालेला होता, त्या प्रश्नाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी सरकारला या गोष्टीचा सखोल विचार करण्यासाठी आम्ही कोकण विभागातर्फे सिंधुदुर्गमध्ये आज कणकवली या ठिकाणी आम्ही ही बैठक आयोजित केली आहे. आणि या बैठकीला पत्रकार परिषदेमार्फत आमचे कोकण विभागातील सर्व जिल्ह्यातील आणि सर्व तालुक्यातील प्रतिनिधी म्हणून इथे सर्व उपस्थित आहेत. आणि सरकारकडे आम्ही आमचे प्रश्न मांडून आमच्या मराठा समाजाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. मराठ्यांना आरक्षण दिले हा कोर्टात ज्यावेळी विषय सुप्रीम कोर्टात गेलेला होता त्यावेळी टिकला नव्हता, कारण त्यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या होत्या. त्या त्रुटी आता सरकारने महाराष्ट्र सरकारने दूर करण्यात यावा. त्याच्यामध्ये असं सरकारने मराठ्यांचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी मराठा समाज हा आर्थिक बाबतीत, शैक्षणिक बाबतीत आणि नोकरी विषयक ह्या बाबतीमध्ये मराठा समाजाचं पूर्णपणे मागासलेपण सिद्ध करण्यासाठी मराठा समाजाचे आणि खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण करण्यात यावे, जेणेकरून मराठा समाजामध्ये आर्थिक बाबींचा जो प्रश्न भेडसावता आहे, मराठ्यांची गरिबी वाढत चाललेली आहे, नोकरी नाही, धंदा नाही, आणि ह्याच्यामध्ये मराठा समाजाने आयुष्य जगताना आज जो प्रसंग त्यांच्यावरती येत आहेत त्या प्रसंगांना तोंड देण्यासाठी मराठा समाजाला आरक्षण मिळावे. मराठा समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना जर शैक्षणिकमध्ये आरक्षण मिळत नसेल तर मराठा समाजातील व्यक्तींनी भरमसाठ फी भरून शिक्षण घेणं आताच्या परिस्थितीमध्ये कठीण झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मराठ्यांच्या मुलांनाच जर शिक्षण मिळत नसेल तर पुढे नोकरीविषयक पण प्रश्न निर्माण होतात. त्याचबरोबर सध्याची महाराष्ट्रामध्ये जी नोकर भरती चालू होते त्या नोकर भरतीमध्ये सुद्धा आमच्या मराठा जातीला आरक्षणामुळे इतका मोठा जोरदार फटका बसत आहे की त्यामध्ये 90-95% मार्क्स असूनसुद्धा मराठा समाजातील विद्यार्थ्यांना नोकर भरतीमध्ये मोठ्या पदावरचे स्थान मिळत नाही आहे. आणि त्यामुळे नोकर भरतीमध्ये जर हे पद मिळत नसेल तर मराठा समाजाला आरक्षणामुळे, बाकीच्या जातींच्या आरक्षणामुळे भरपूर मोठा हानी होत आहे. आणि या गोष्टीसाठी मराठा समाजाला आरक्षण देणे आणि मराठा समाजाचे आरक्षण टिकवणे ही पूर्णतः सरकारची जबाबदारी आहे. सरकारने यासाठी उच्च वकील वर्ग यांच्यामार्फत मराठा समाजाचे मागासलेपण हे सिद्ध करण्यासाठी मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण करून, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वेक्षण करून त्याचा रिपोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये जे आरक्षण आता क्युरेटिव्ह पिटिशन जे चाललेलं आहे त्यावेळी अहवाल सादर करावा, जेणेकरून सुप्रीम कोर्ट पण ह्या विषयावरती हा विषय सखोल त्याच्यावरती हे करून सुप्रीम कोर्टामध्ये मराठ्यांचं आरक्षण टिकलं पाहिजे. आणि मराठ्यांना आरक्षण हे स्वतंत्र मराठा विशेष मागास प्रवर्ग हे जे 2014 जे राणे समितीने दिलेलं होतं तेच आरक्षणामध्ये त्रुटी ज्या काही आहेत त्या दूर करून मराठ्यांना स्वतंत्र मराठा म्हणून ESBC इकॉनॉमिकल आणि सोशली बॅकवर्ड क्लास असं विशेष मागास प्रवर्ग म्हणून मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे. यासाठी आम्ही ही कोकण विभागीय मंडळामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधील बहुतेक तालुक्यांमधून इथे प्रत्येक तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून इथे उपस्थित राहिलेले आहेत. आणि या पत्रकार परिषदेमार्फत आम्ही सरकारला एवढंच सांगतोय की सरसकट मराठ्यांना कुणबी हे जे प्रमाणपत्राचा जो काय फायदा होणार नाही आहे, तर आम्हाला सरसकट मराठ्यांना विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातून आम्हाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे, ही आमची कोकण विभागामार्फत आमची मागणी आहे. हिंदू मराठा या जातीला कुणबी सर्टिफिकेटचा जर प्रमाणपत्र घेऊन जर फायदा होणार नसेल तर मराठा समाजाला कुणबी सरसकट प्रमाणपत्र न देता मराठा समाजाला विशेष मागास प्रवर्ग म्हणून आरक्षण देण्यात यावे. कारण जेव्हा मराठा समाजातील व्यक्ती मराठा समाजातील पुरुष हे
एखाद्या अन्य जातीतील स्त्रीशी जेव्हा लग्न करतो तरी त्या स्त्रीची जात बदलली जात नाही. तिची जात ही तिच्या वडिलांकडून आलेली असते आणि ती जात जर संविधानानुसार बदलता येत नसेल तर मग संपूर्ण मराठा समाजाचं सरसकट कुणबी प्रमाणपत्र कशी देण्यात येतील. तसेच त्या स्त्रीची जात न बदलल्यामुळे त्या स्त्रीला समाजामध्ये वावरत असताना राजकीय आरक्षणाचा फायदा, जरी ती मराठा पुरुष व्यक्तीची जरी ती बायको म्हणून वावरत असली तरी तिला इतर जातीच्या आरक्षणाचे फायदे तिला मिळत असतात. त्यामुळे जातीचं हे समीकरण आहे ते जाता जात नाही तिला जात म्हणतात आणि जाता जात नाही तिला जात म्हणतात. म्हणून मराठ्यांची ही हिंदू मराठा ही जात कशी बदलता येईल आणि जातीचा जर विचार करता जातीला संविधानानुसार बदलता येत नाही असा जो विचार आहे तो पण सरकारने ह्या गोष्टीचा पण विचार केला पाहिजे की मराठ्यांची जात न बदलताना मराठा समाजाला विशेष मागास प्रवर्ग म्हणून स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. बँक ही आपली संस्था, आपलं कुटुंब आहे व आपण त्या कुटुंबाचा एक भाग आहोत अशा प्रकारची मानसिकता ठेवून काम करूयात. एकत्रितपणे काम केल्यास निश्चितपणे सिंधुदुर्ग जिल्हा बँक ही महाराष्ट्रातील एक आदर्श बँक व आदर्श कर्मचारी असलेली बँक अशी ओळख आपण निर्माण करू शकतो असं प्रतिपादन सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात. पुढच्या काळामध्ये दुसरे कोणीतरी असतील, परंतु त्यांच्याकडे आपल्याला ज्यावेळी द्यायची वेळ असेल तर त्यांच्याकडे ज्यावेळी जात असेल त्यावेळी त्यावेळेस जसं आपण आज म्हणतोय की पूर्वीच्या काळातल्या मंडळींनी खूप चांगलं काम केल्यामुळे आज आपण इथे ऐश्वर्य उपभोगतो आहोत, अशा प्रकारचे पुढच्या काळातल्या लोकांनी सुद्धा आपल्याकडे तशाच पद्धतीने बघितलं पाहिजे, तशाच पद्धतीने त्यांनी बोललं पाहिजे. इतकं चांगलं काम आपण सगळ्यांनी मिळून करूया. ते करण्यासाठी निश्चितपणे काही वेळा आपल्या मनाविरुद्ध काही गोष्टी घडत असतील, परंतु त्या खरंच चुकीच्या असतील तर त्या निश्चितपणे आपण हक्काने सांगू शकता. ते बदल आम्ही स्वीकारण्याची आमची मानसिकता आहे. असं नाही आहे की आम्ही 100% जे म्हणतोय ते आम्ही 100% आमची गोष्ट बरोबर असेल. कदाचित काही गोष्टी चुकत असतील, परंतु त्या चुका ह्या आपण कुठल्या तरी तणाव प्रक्रियेमध्ये न नेता त्या वेळच्या वेळी त्याच्यामध्ये चर्चा करावी, त्याच्यातनं मार्ग काढावे आणि त्या मार्गातून आपण एकत्रितपणे ही जर वाटचाल केली तर निश्चितपणे एक महाराष्ट्रासाठी एक आदर्श बँक, एक आदर्श युनियन, एक आदर्श कर्मचारी अशा प्रकारची ओळख या पुढच्या काळामध्ये आपण निश्चितपणे करू याची मला खात्री आहे. कारण आमच्याकडे इतका चांगला स्टाफ मला वाटत नाही की इतर कुठल्या जिल्हा बँकांकडे असेल. युनियनपर्यंत या संदर्भात अधिक चांगल्या प्रकारे वर्णन करू शकते, कारण ते वेगवेगळ्या BCCमध्ये युनियन चालवत आहेत. त्यामुळे तिथल्या स्टाफची मानसिकता ते कदाचित बघत असते. परंतु मी ज्या ठिकाणी व्हिजिट केली आहे, मी ज्या ठिकाणी भेटी देऊन त्या बँकांची माहिती घेतली, त्याच्यातून एक गोष्ट लक्षात येते की हाताच्या बोटावर मोजणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत की ज्याच्यामधला कर्मचारी ही बँक आपली आहे, आपली संस्था आहे, आपलं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाचे आपण एक भाग आहोत अशा प्रकारची मानसिकता ठेवून काम करतायत. आणि नेमक्या त्याच बँका या आजच्या क्षणाला यशस्वी आहे, त्याच्यापैकी आपण एक आहोत. त्याच्याबद्दल मला खऱ्या अभिमान आहे आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या पुढच्या वाटचालीला मनापासून शुभेच्छा देतो. तुम्हाला आज कोकणामध्ये या तिन्ही बँका, मग त्या रत्नागिरी असेल, रायगड असेल, या तिन्ही बँकांमध्ये आज आपण प्रथम क्रमांकापर्यंत पोहोचू शकतो. आणि हे प्रथम क्रमांकापर्यंत पोहोचण्यापर्यंत ठीक असतं. एखाद्या परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवणं, त्या मार्क्सच्या माध्यमातून आपल्याला प्रथम क्रमांक मिळवणं इतक्यापर्यंत ठीक आहे.
परंतु एक परीक्षा देऊन आयुष्यामध्ये संपत नाही, तर प्रत्येक वर्षाला जसं आपण शालेय जीवनामध्ये प्रत्येक वर्षाला एक परीक्षा देतो, प्रत्येक स्टेपला एक परीक्षा देतो, अशा पद्धतीमध्ये बँकेला प्रत्येक वर्षाला या सगळ्या स्पर्धांमध्ये सामोरं जावं लागतं. आणि हे सामोरं जावत असताना त्या स्पर्धात्मक युगामध्ये आपल्याला टिकलं पाहिजे, तर आपल्याला त्या बदलत्या काळानुसार बरेचसे बदल आपल्या स्वतःमध्ये करून घ्यावे लागतात. आता इथे निवृत्तीच्या जवळ आलेले अनेक कर्मचारी आहेत की ज्यांच्या सुरुवातीला त्यांनी चलन स्वतःच्या हाताने लिहिली दिलं, सगळं मटेरियल त्यावेळेचे पुस्तकं त्यावेळेचे रजिस्टर स्वतः गाडीवरून घेऊन गेले आहेत, बसने प्रवास केला आहे, त्या ठिकाणी काही लोक त्या ब्रँचमध्ये राहिले आहेत सुद्धा. अशा प्रकारच्या वाटचालीतून ही संस्था उभी झाली की बँक एवढ्या या प्रगतीपथावर गेली. परंतु आज परिस्थिती बदलली. आज आपल्याला जिथे आपण आज डिजिटल बँकिंग करत असताना पेपरलेस बँकिंग मध्ये त्याचा विचार करतो, आणि हा पेपरलेस बँकिंगचा ज्यावेळी विचार करतो, ज्यावेळी डिजिटल बँकिंगचा विचार करतो, त्यावेळी आपल्याला या सगळ्या बँकिंग क्षेत्रामध्ये झालेले बदल, पूर्वीच्या काळामध्ये ग्राहकाला बँकेमध्ये येण्यामध्ये आनंद होता, आताच्या काळामध्ये ग्राहकाला बँकेमध्ये न येण्यामध्ये आनंद आहे. आणि त्यामुळे त्या ग्राहकाला तशा पद्धतीची सेवा देण्यासाठी आपल्याला काळानुरूप बदललं पाहिजे. आपल्यामध्ये स्वतःमध्ये अपग्रेडेशन करून घ्यावं लागतं. जसं आपण प्रत्येक आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये वापरत असलेल्या प्रत्येक वस्तू त्याच्यामध्ये काही वर्षानंतर आपण अपग्रेडेशन करतो, स्वतःमध्ये काही अपग्रेडेशन करतो, तसं या क्षेत्रामध्ये सुद्धा जे काही बदल होत आहेत त्या बदल आपल्याला सातत्याने स्वीकारले गेले पाहिजे. आणि हे बदल स्वीकारत असताना बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की हा आपल्यावर ताण येतोय, हे मला जमणार नाहीये, हे मी का करावं, हे करून मला अधिक ताण येतोय, अशा प्रकारची जी आपली मानसिकता होती आहे, त्या मानसिकतेतून जर बाहेर यायचं असेल तर आपल्याला अशा प्रकारच्या प्रशिक्षणाची तयारी गरज आहे. कारण ही प्रशिक्षणच तुम्हाला कशा प्रकारे वेळेचं मॅनेजमेंट करावं, कशा प्रकारे आपल्या ताणतणावाचं मॅनेजमेंट करावं, कशा प्रकारे आपल्या एकूण कार्यपद्धतीचं मॅनेजमेंट करावं, याचं सगळं सविस्तर विश्लेषण हे या प्रशिक्षणाच्या माध्यमातून मिळतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. आंदोलनावरती कोकण रेल्वे प्रवासी संघटना ठाम. एसटीच्या अनेक फेऱ्या रद्द, प्रवाशांचे हाल. आणि वैभवाडीत उडणार बैलगाडा शर्यतीचा धुळा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.